बापरे याने काढले खाले. गाडी आली उचका आता. कुठे इकडून गाडी आली होती तिकडून खाली गेली होती. हा ना एक चाक गेलं का एक गेलं नशीब त्याच्याला. इकडून गाडी आली होती का आपल्या बाजूने. हे तू कर आतापर्यंत 1,28,00,000 अधिक जण बरे झाले आहेत. याची गाडी अडकली. टॅक्सी टॅक्सी का गाडी टाकतो टाका अजून खालून गाडी. के बाद नई भोर का पदार्पण होना नया सूरज संदेश देता है कि सुख और दुख हमारे जीवन के दो पहलू हैं, यानी एक सिक्के के अगली बात पर अब आए तो पानी का छोटा सा बुलबुला एक सत्य बताता है. वो संदेश देता है कि क्षण नामुमकिन है, आज है तो कल नहीं. डिक्की बघा कशी बंद केली. कॅनरा बँक आहे इकडे. कॅनरा बँकमध्ये किराणा काय करतो. मारामारी बघ मारामारी बघ मारामारी बघ मारामारी बघ मारामारी बघ.